नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर सोंकीन. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एका फोनचं अनबॉक्सिंग करणार आहे. LA स्टार कंपनीचा हा मिनी फोन आहे मित्रांनो. मॉडेल नंबर आहे BM10 हा मॉडेल नंबर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा बॉक्सवरनं समजलं असेल की हा फोन किती मिनी आहे. जर तुम्हाला हा किती मिनी म्हणजे किती स्मॉल फोन आहे किंवा किती छोटा फोन आहे हे जर बघायचं असेल तर त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून मी अनबॉक्सिंग करताना मी तुम्हाला तो फोन दाखवेन. तर मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा. तर चला मित्रांनो, सुरू करूया अनबॉक्सिंग. BM10 चा बॉक्स. तर मित्रांनो, बघू शकता इथं तुम्ही लिहिलेलं आहे LA स्टारचा मिनी फोन आणि मिनी सुपर फोन. तर तुम्ही बॉक्समध्ये बघू शकता आपल्याला काय काय भेटले बघूया. एक मोबाईल आहे आणि युजर मॅन्युअल आणि USB केबल आहे. तर बॉक्सचा आपण डिटेल्स जाणून घेऊया मोबाईलच्या. तर बॉक्सच्या साईडला आपल्याला इथं भेटणार आहे बघा 4 कलरमध्ये आपल्याला हा फोन भेटणार आहे. ब्ल्यू, ग्रे, ऑरेंज आणि रेड. आपल्याकडे ब्ल्यू कलरमध्ये अवेलेबल आहे. तर इथं 4 कलरमध्ये आपल्याला BM10 मिनी फोन हा भेटणार आहे. स्क्रीन भेटणार आहे 0.66 इंची OLED स्क्रीन भेटणार आहे आणि एक मेमरी कार्ड आणि 2 सिम कार्ड तुम्ही ह्याच्यात यूज करू शकता आणि 350 mAh ची बॅटरी आपल्याला भेटणार आहे. तर आपण हे सगळं साईडला ठेवूया आणि आपण जाऊया मोबाईलकडे. तर चला मित्रांनो, मोबाईलचे डिटेल्स जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा BM10 चा मिनी फोन किती स्मॉल आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला मोबाईलमध्ये दिसतच असेल, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता हा किती स्मॉल फोन आहे. तर मित्रांनो, हा स्मॉल फोन बघू शकता, इथं तुम्हाला साऊंड भेटणार आहे. तर आता हा फोन आपण ओपन करून बघूया मित्रांनो. तर बॅक साईडनं आपण हा ओपन करायचा आहे. तर मित्रांनो, हा बघू शकता आपण हा ओपन केलेला आहे. बॅटरी पण बघू शकता किती स्मॉल आहे, 350 mAh ची बॅटरी आहे मित्रांनो. तर तुम्ही इथं बघू शकता कॅपॅसिटी 350 mAh ची बॅटरी आहे आणि ह्यात तुम्ही सिम कार्ड आणि मेमरी कार्ड यूज करू शकता. डबल सिम कार्ड स्लॉट दिलेला आहे, त्यात डबल सिम कार्ड टाकून आणि तुम्ही मेमरी कार्ड यूज करू शकता. तर मित्रांनो, आता आपण हा ओपन करून बघूया, म्हणजे फोन चालू करून बघूया. तर मित्रांनो, बघा इथं फोन चालू केलेला आहे. वेलकम पण आलेला आहे मित्रांनो स्क्रीनवर. तर मित्रांनो, बघू शकता फोन चालू झालेला आहे. सायलेंट मोडवर असल्यामुळे आवाज आला नाही चालू झालेला. तर इथं बघू शकता इन्सर्ट सिम कार्ड, म्हणजे सिम कार्ड टाकल्यानंतर हा फोन चालू होणार आहे. म्हणजे तुम्ही ह्याच्यावरून कॉल वगैरे करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा फोन किती स्मॉल आहे आणि इथं बघू शकता तुम्हाला फंक्शन काय काय दिले ते तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, हा होता एक मिनी फोन. मिनी फोन कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तसेच व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.